नमस्कार. पावसाळ्यात मिळणारी ही रानभाजी कोणी कोणी खाल्ली आहे? सुरणाच्या भाजीमध्ये मोठ्या प्रमाणात औषधी गुणधर्म असतात. सुरणाच्या पानांची, फुलांची तसेच कंदाची सुद्धा भाजी केली जाते. आज मी बनवली सुरणाच्या पानांची भाजी. सर्वात आधी सुरणाची कोवळी पाने काढून स्वच्छ धुवून बारीक कापून घ्यायची. नंतर भिडाच्या तव्यात तेल गरम करून बारीक कापलेला लसूण आणि कांदा घालून हलक्या गुलाबी रंगावर परतून घ्यायचा. भिजवलेली चणा डाळ आणि डाळीपुरते चिमूटभर मीठ घालून झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. नंतर त्यामध्ये एक चमचा घरगुती मालवणी मसाला घातला. मसाला तेलावर परतून कापून घेतलेली भाजी थोडी थोडी करून घालून मिक्स करून घेतली. चवीपुरते मीठ आणि 2-3 कोकम घालून झाकण न ठेवता भाजी सतत ढवळत शिजवून घेतली. भाजी शिजल्यावर वरून ओलं खोबरं घातलं आणि छानपैकी मिक्स करून घेतली. सुरणाच्या पानांची भाजी तयार. आजचा बेत आहे डाळ भात, फ्लावर बटाटा भाजी आणि सुरणाच्या पानांची भाजी. तुम्ही पण या जेवायला. धन्यवाद.